नमस्कार, राम राम. कसं काय पाहुणं? बरं आहे का? सोनियाज रेसिपीज इन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आता थंडीचे दिवस स्टार्ट झालेले आहेत. आपल्या सर्वांना सर्दी, खोकला, ताप हे तर येणारच, कारण सर्दीच्या दिवसामध्ये घसा दुखायला लागतो. म्हणून त्यासाठी एक स्पेशल रेसिपी जी की आयुर्वेदिक आहे, जी आपण घरच्या घरी बनवू शकतो, ज्याचे नाव आहे लवंगाचे चाटण. तर ते आज आपण शिकणार आहोत फ्रेंड्स. आणि हे चाटण एवढे चांगले आहे, एवढे गुणकारी आहे की हे 2 दिवसात आपला खोकला गायब होतो. नॉर्मली सर्दी आणि खोकला येतो तेव्हा 1 आठवडा तरी जात नाही. तुम्ही कुठलेही ॲलोपॅथिक टॅब्लेट्स घ्या, काही घ्या, ते जात नाही. पण मी आणि माझी फॅमिली ह्याचे बेस्ट उदाहरण आहे, कारण आम्ही वर्षांपासून हे आजीचा नुस्खा जसा म्हणतात ना, तसं आम्ही वर्षांपासून हे जेव्हाही खोकला होतो तर हे लवंगाचे चाटण आम्ही घेतो आणि 2 दिवसामध्ये एकदम आमचा खोकला गायब होतो आणि परत येत नाही. हे खरंच गुणकारी आहे फ्रेंड्स. तुम्ही नक्की हे ट्राय करून पहा. एकदा ट्राय करायला काहीच हरकत नाही, राईट? आणि ते मी सांगते की मीच त्याचं उदाहरण आहे. आता तर मी माझ्या मुलाला पण हे देते, त्याचाही खोकला लगेच जातो. आपण हे लहान मुलांना देऊ शकतो. पुढं मी सांगेन तुम्हाला की हे लहान मुलांना किती द्यायचे. तर आता मी 1 कप लवंग घेतलेला आहे आणि हे नुसतं आपल्याला ड्राय रोस्ट करायचं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये तेल किंवा काही घालायचं नाही आहे. नुसतं 3 ते 4 मिनटापर्यंत ह्याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे लवंग थोडे असे चटचट आवाज येईल लवंगातून आणि ते थोडेसे रंग त्याचा बदलेल. तोपर्यंत आपल्याला हे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहे चांगल्यारीत्या. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असेल फ्रेंड्स, तर प्लीज मला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. सोबतच बेल बटन आहे, तेही प्रेस करायला विसरू नका, कारण ते प्रेस केलं तरच तुम्हाला माझे लेटेस्ट कुकिंग व्हिडिओज मिळत राहतील. तर फ्रेंड्स, हे 3-4 मिनिट भाजत राहायचं आहे आपल्याला. आणि हे भाजत असताना जेव्हा भाजणीचं प्रोसेस संपत येतं तर तेव्हा ह्याच्यातून थोडा धूर येतो. आता ह्याच्यातून धूर यायला लागलाय बघा. तर तुमच्या घरात कुणाला जर सर्दी असेल तर त्यांना बोलवा आणि ह्याची धुरी त्यांना द्या. म्हणजे सर्दी खूपच त्यांना बरं वाटेल सर्दीमधून, कारण सर्दी झाले की नाक एकदम आपलं चोंदतं. म्हणून ह्याची धुरी जर दिली तर त्यांना शुअरली बरं वाटणार आहे, छान वाटणार आहे. बघा, आता लवंगाचा कलर थोडा चेंज होत आलेला आहे. तर आता 1च मिनिट आहे. मीडियम फ्लेमवरती हे भाजून घेत राहा. गॅसला हाय करू नका, मीडियम फ्लेमवरती ह्याला भाजा. बघा, धूर येत आहे. हे खूपच गुणकारी आहे फ्रेंड्स. ॲलोपॅथिक टॅब्लेट्स घेऊन साईड इफेक्ट्स करून घेण्यापेक्षा आपल्या घरचा नुस्खा घेऊन आपली तब्येत नीट ठेवणं कधीही बरे असते. म्हणून हे नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला खरंच पावसाळ्यात म्हणा किंवा थंडीमध्ये म्हणा, तुम्हाला सर्वांना खूपच ह्याचा गरज भासेल आणि खूपच गुणकारी वाटेल तुम्हाला. हे बघा, आता हे लवंग थंड झाल्यावरती, गरम नाही, थंड झाल्यावर मिक्सरमध्ये आपल्याला असे हे फिरवून घ्यायचे आहे. एकदम पावडर व्हायला पाहिजे. कुठलेही लवंगाचे कण असू नयेत, एकदम पावडर व्हायला पाहिजे ह्याची बारीक पावडर. जर कण आपले मिक्सरमध्ये मिक्सी होत नसतील तर एकदा तुम्ही त्याला चाळून घ्या. मी काही चाळून घेतलेलं नाही आहे, मिक्सीमध्ये माझ्या चांगलं हे पावडर झालेलं आहे. तर हे कोको पावडरसारखं दिसतंय की नाही फ्रेंड्स? किती छान. चला, आता ह्याला चांगलंसं मी पावडर करून घेतलेलं आहे. आता आपल्याकडं जे मध असतं की नाही, ते मध आपण आता ह्याच्यात ओतायचं आहे. मध ओतायचं काहीही प्रमाण नाही आहे. मध तोपर्यंत ओतत राहा आणि कालवत राहा की जोपर्यंत आपल्याला ह्याची एक फाईन पेस्ट होत नाही. आपल्याला हे चाटण कसे चाटायचे म्हणजे एकदम पेस्ट व्हायला पाहिजे. ते आपल्याला पावडर असं लागू नये आपल्या तोंडाला. आता बघा, मी हे कालवत आहे. आता साधारण मी ह्याच्यामध्ये पाव कप तरी मध घातलेलं आहे आणि कालवायचं. जसं लागेल तसं तुम्ही हे कालवत जा. हे बघा, इथं मी खाली मेन्शन केलं आहे की लहान मुलांना दिवसातून 2 वेळा 1/4 टीस्पून द्या आणि मोठ्यांना, अडल्ट्सना, ½ टेबलस्पून ट्वाइस अ डे. म्हणजे एका दिवसामध्ये 2दा घ्या, ½ टेबलस्पून. हे बघा, ह्याची कन्सिस्टन्सी मी आपल्याला दाखवते कशी आहे.
ह्याची कन्सिस्टन्सी अशी म्हणजे असं चमच्यातून टाकलं की पडायला पाहिजे खाली, तसं पेस्ट टाईप असायला पाहिजे. तर हे बघा असं असायला पाहिजे हे पेस्टसारखे. तर फ्रेंड्स आपले साटण बनून रेडी आहे आणि हे कित्येक दिवस तरी टिकते, ह्याला काही शेल्फ लाईफ नाही आहे, भरपूर दिवस टिकते. म्हणून माझ्या चॅनलला लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. बाय.